Welcome to our YouTube channel Longani Clinics. Today we are going to see a new batch flower remedy, sweet chestnut, in English and Marathi. First, we will see the keyword of sweet chestnut: extreme mental anguish, hopelessness, despair, intense sorrow. This remedy is for a desperate mental anguish, a feeling of utter despair, absence of hope, as though there is no light at the end of the tunnel. When you feel hopeless, despair, and you feel an intense sorrow and feel destroyed by it. When it seems there is nothing but the destruction and annihilation, means complete destruction, left to face. Those suffering this way feel that there is nothing left in life and are so sad that they may physically hurt inside, feeling desolate, unhappiness, loneliness, and heartbroken. They feel so wretched, unfortunate state that at times they may wish they could die, but they do not seriously consider suicide because they do not believe even death will release them from their pain. They can see no way out of their inner darkness, and life holds no joy for them. The sweet chestnut remedy helps to raise the curtain of despair so that faith is restored. The horizon becomes brighter and hope returns to their lives. The end of the torment at least within reach. दाटून आला घनगर्द अंधार, दश दिशा झाल्या भयक्रांत, हरवून गेल्या साऱ्या वाटा, कोड तारणहार आज मज पामराला. मागील 2 व्हिडिओपासून आपण नैराश्य या एकाच विषयावर बोलत आहोत. नैराश्य हा विषय जितका मोठा तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण नैराश्य हा शब्द छोटासा असला तरी त्याचा परिणाम गंभीर आणि दीर्घकाळ रेंगाळणारा असतो. आज ज्या नैराश्याची अजून एका अवस्थेविषयी आपण बोलणार आहोत ती काहीशी भीषण आहे. या अवस्थेत संकटातून बाहेर पडण्याच्या वाटा बंद झाल्यासारखे वाटल्यामुळे कल्पनाशक्तीचा आविष्कारच कुंठित होऊन जातो. सगळीकडे केवळ आणि केवळ अंधारच दिसू लागतो. मनावर कोरलेल्या स्वतःच्या आणि इतरांच्या आयुष्यात घडलेला प्रसंग मन कुरतडत राहतो आणि नैराश्याने मन पोखरून टाकतो. वर्तमानातली पायवाट धूसर होऊ लागते आणि भविष्यात उगवणारा सूर्यही झाकाळून जातो. काळ्या ढगांची दाटी मनातील अशांततेला खतपाणीच घालते. अशा वेळी तारणहार ठरणारे स्वीट चेस्टनट म्हणजे अंधाऱ्या गर्तेतून बाहेर काढणारी जणू एक नवसंजीवनीच. अंगात बळ असूनही ते संपल्यासारखे वाटल्याबरोबरच विचारांमध्ये आलेला कमकुवतपणा, यामुळे प्रार्थना करण्याची उर्मीही शिल्लक राहत नाही आणि प्रार्थनेची विश्वासार्हता देखील संपून गेलेली असते. मृत्यूचे भयही संपून गेलेले असते आणि मृत्यूनंतरही वेदना संपतील की नाही अशी हतबल विचारसरणी तेवढी शिल्लक राहते. जीवनातील जवळच्या आणि महत्त्वाच्या व्यक्तीचे निधन, पुन्हा पुन्हा घ्यावा लागणारा तोच आणि तसाच निराशेचा अनुभव, आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यात पाहणे हे अजून नैराश्याच्या खोल डोहात घेऊन जाणारे असते. सहनशीलतेच्या मर्यादा संपून जाऊन कसा बसा एकवटलेला धीरही धारातीर्थी पडतो तेव्हा होणाऱ्या अवस्थेपासून
वाचवू शकते ते म्हणजे स्वीट चेस्टनट. नियतीने घातलेल्या घावाला प्रत्युत्तर देत परिस्थितीशी दोन हात करण्याची जिद्द जर परत यावी असं वाटत असेल तर स्वीट चेस्टनट हा त्या व्यक्तीसाठी एक जिवलग मित्राची भूमिका पार पाडू शकतो. राखेतून निर्माण होणाऱ्या फिनिक्स पक्षासारखी भरारी घेण्यासाठी ही पुष्प औषधी म्हणजे मानवी जीवनाला मिळालेला एक सूर, जो सप्त सुरांची योग्य जुळवणूक करून हरवून गेलेले संगीत परत मिळवून देतच आणि तेवढ्या तन्मयतेने ताण घेण्यासाठी एका मदतनीसाची भूमिका पार पाडते. वास्तवाची दाहकता सोसण्याची, अंगी बळ देण्याबरोबरच खचून गेलेल्या जीवाला भरभक्कम आधाराच्या रूपातील स्वीट चेस्टनट सर्वांच्या सहानुभूतीचे ओझे झुगारून देत आदर्श योद्धा बनण्याची कामगिरी करण्याची कर्तव्य जर कोण प्राप्त करून देत असेल तर हे औषध आहे स्वीट चेस्टनट. असंतुष्ट, निराशामुळे उडालेली झोप परत मिळवून देताना, हरवलेला आत्मविश्वास आणि मनाची उद्विग्न अवस्था दूर करीत असताना स्वीट चेस्टनटचा फायदा घेऊन रुग्ण त्याच्या सुखाच्या वाटेचा प्रवास सुरू करू शकतो. औषधे आणि समुपदेशन या दोन्हीच्या उपयोगामुळे अनेकदा फायदा होतो. त्यामुळे अनेकदा या दोन्ही गोष्टीद्वारे रुग्णाला त्याची समस्या सोडवण्यास मदत केली जाते. पण काही वेळा मात्र समुपदेशनाचा काहीच उपयोग होत नाही हे डॉक्टरांना दिसत असूनही केवळ ऐकून घेण्याचे कर्तव्य डॉक्टरांना करावे लागते. अशाच एका रुग्णाचे फक्त ऐकून घेण्याचे कार्य करून त्याच्या मानसिक स्वास्थ्यासाठी दिले गेलेले स्वीट चेस्टनट उपयोगी पडल्याचे अनेकदा पाहायला मिळते. अर्थात या औषधांचा परिणाम साधायचा असेल तर या पुष्प औषधी किमान 2 महिने तरी घ्याव्या लागतात. 2 महिने किंवा ठरवून दिलेल्या मात्रेत जर ही औषधे घेतली, कोणताही उतावीळपणा ठेवला नाही, तसेच आपली समस्या दूर करण्यात हे औषध आपल्याला प्रभावी कामगिरी करीत आहे हे औषध घेणाऱ्याने स्वतःला बजावत राहणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे सगळे ही समस्या दूर होण्यासाठी सहाय्यकारी ठरतात. औषध देणाऱ्या डॉक्टर तसेच औषधावरील श्रद्धा आणि विश्वासही येथे महत्त्वाची कामगिरी बजावतो. या सगळ्यामुळे अनेकदा 2 महिन्यापेक्षा कमी कालावधीत देखील औषधाचा परिणाम जलद गतीने दिसू शकतो. परिस्थितीच्या रेट्यामुळे सहनशक्तीचा कडेलोट झाल्याची भावना निर्माण होणे, जगातील कोणतीही व्यक्ती कोणत्याही प्रकारे आपल्याला मदत करू शकणार नाही अशी तीव्र असहाय्य भावना निर्माण होण्याच्या मनात परत संवेदना जागृत करून आशेचा किरण निर्माण करणाऱ्या स्वीट चेस्टनट या नावातच त्याचे गोड गुपित सामावले आहे. कोणतीही आनंददायी बाब आपल्या आयुष्यात घडली की आपण गोडधोड खातो. तशाच प्रकारे आपल्या आयुष्यात आनंद निर्माण व्हावा, आपले नैराश्य दूर पळून जावे म्हणून स्वीट चेस्टनटच्या सेवनानंतर
जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून ती व्यक्ती आनंदाच्या झुल्यावर झुलू लागते. शब्दशः जरी ती झुल्यावर झुलली नाही तरी तिच्या मनात देहबोलीतून आनंदाच्या झरा दिसू लागतात. त्यामुळे या व्यक्ती मनातल्या मनात आनंदाने नक्की म्हणत असतील, जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे. आता आपण या औषधाची स्वीट चेस्टनटची प्रमुख लक्षणे बघूया. अपरिमित नुकसानामुळे दारुण नैराश्य, तीव्र निराशा, पराकोटीचं दुःख अनुभवल्यामुळे नैराश्य, परिस्थितीच्या आघाताने रेट्याने सहनशक्तीचा कडेलोट झाला आहे अशी भावना, जगातील कोणतीही व्यक्ती आता आपल्याला काहीही मदत करू शकत नाही अशी तीव्र असहाय्य भावना, अशा व्यक्तीच्या मनात परत संवेदना जागृत करून आशेचा किरण निर्माण करण्याचे काम स्वीट चेस्टनट या औषधाने सावरते. आत्तापर्यंत पाहिलेल्या नैराश्यविषयक व्हिडिओमधून मिळालेली माहिती ऐकूनच तुमचे नैराश्य दूर पळाले असेल अशी खात्री वाटते. पण तरीही थोडेसे नैराश्य बाकी असेल तर यानंतरच्या येणारा नैराश्य या विषयावरचा शेवटचा व्हिडिओ नक्की पहा. तुमचे नैराश्य कोणत्या गटात मोडते हे पाहून आवश्यक ती पुष्प औषधी निवडा आणि जीवनात येणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी सज्ज व्हा. धन्यवाद.